नमस्कार, मी रणजित पाटील, कोडोली तालुका पन्हाळा येथून आलो आहे. मी माझ्या ओव्हरवेटसाठी इथं आलो होतो. 2013 सालीसुद्धा मी इथं येऊन 10 दिवसाचा कॅम्प केला होता. त्यानंतर कोणत्या तरी कारणानं मी शिवांबू घ्यायचं बंद केलं होतं. त्यानंतर मला कमरेचा त्रास आणि ओव्हरवेटचा जास्त त्रास व्हायला लागल्यामुळं मी परत आणि इथं 10 दिवसाचा कॅम्प केला. ह्या 10 दिवसाच्या कॅम्पमध्ये मी 8 दिवसाचा उपवास केला. 8 दिवसाच्या उपवासामध्ये माझं साधारणतः 8.5 किलो वजन कमी झालं. माझा जो कमरेचा त्रास होता तो 50% साधारणतः कमी झाला आहे. तर इथून गेल्यानंतरसुद्धा मी डॉक्टर साहेबांनी जो प्लॅन दिला आहे, डाएट प्लॅन, तो मी 100% फॉलो करीन व मला खात्री आहे की मी यातून 100% बरा होईन. धन्यवाद.